नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयचे खबरो. अस्नोटीत राष्ट्रीय कोंकणी मान्यता दीस कार्यक्रमाचेर बहिष्काराची सूचना. कार्यक्रम केलो रद्द. कारवार हो कोंकणी भाषेचो वाठार. कारवारात 90% कोंकणी भाषिक आसात. संविधानान दिल्ल्या हक्का प्रमाणे जनसंख्येच्या आधाराचे स्थानिक भाषेचो व्यवहार कागदपत्रां आणि नामफलक रस्त्याची दिशादर्शक नावां राजभाषेबरोबर स्थानिक भाषेत बरोवचो अधिकार भारताच्या संविधानान दिल्लो आसा. याच कारणान कारवारात नगरसभेच्या व्याप्तीत रस्त्याची नावां कन्नडा बरोबर स्थानिक भाषेत कोंकणीत बरयिल्ल्या फलकाचेर कन्नड संघटनेच्या भाडोत्री गुंडान काळे फासिलो. हो भाषावाद ताजो आसतनाच 20 ऑगस्ट हो कोंकणी मान्यता दिसा निमित्यान तो दीस आचरण करचो कार्यक्रम कारवार अस्नोटीच्या शिवाजी विद्या मंदिर या हायस्कुलाच्या सभाभवनात आयोजित केल्लो. पण आमंत्रण पत्रिका मात्र कोंकणीतच पण कन्नड लिपी. ज्या कोंकणी भाषेक मान्यता मेळिल्ल्या दिसाच्या कार्यक्रमाक कोंकणी देवनागरी सोडून कन्नडान कोंकणी बरयला. संविधानान कोंकणीची लिपी देवनागरी म्हण ही मान्य केला. कन्नडा बरोबर कोंकणीन देवनागरी लिपीत कित्याक बरयलें ना म्हण अस्नोटीच्या काही कोंकणी अभिमानीन आक्रोश व्यक्त करून संबंधिता जाब विचारली आणि कोंकणीच्या भाषेचो संविधानान दिल्लो हक्काची जाणीव करून दिवन स्थानिक कोंकणी भाषेक योगदान दिल्ल्या स्थानिकाक किंवा सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती नोंदणीकृत मंडळाक विश्वासात घेयन आसतना मुद्दाम कोंकणी भाशिकात गोंधळ निर्माण जावन भाषावाद करचो उद्देश दवरून पुढाकार घेयल्या या आयोजकाक अखेर हो राष्ट्रीय कोंकणी मान्यता दीस अस्नोटीत जावचो कार्यक्रम रद्द करचो पडलो. ना तर या कार्यक्रमाचेर बहिष्कार घालची योजना कोंकणी प्रेमीन आखिलीच. या कार्यक्रमासाठी अस्नोटी ग्रामपंचायतची परवानगी घेयन आसतना उद्घाटक आणि मुखेल सोयऱ्याक माहिती दिन आसतना आमंत्रण पत्रिकेचे नाव घायलात. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हण ग्रामपंचायत अध्यक्ष पूजा कोठारकर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हण आपल्याला नाव घायला अशें ॲडव्होकेट संजय साळुंके यांनी माहिती दिली. सरकारी कार्यक्रम असो गुपचूप करून या आयोजकान कितें साध्य केल्ले असो सार्वजनिकलो प्रश्न. ज्या गावात कोंकणी कार्यक्रम जाता थंय एक बी मनीस कोंकणीक योगदान दिल्लो ना काय कितें असो ग्रामस्थालो प्रश्न. स्थानिक कोंकणीच्या कार्यकर्त्याक बाजून दवन गांवा भायले आपलेच लोक हाण सन्मानित करचो आयोजकालो उद्देश मात्र तसोच उरलो. कारवार हिंदू हायस्कुलात कोंकणी देवनागरी लिपीत शिकयतात. ही सरकाराली योजना आणि हे महाशय कन्नड लिपीत कोंकणी बरोवन दिशाभूल करतात. हे कितले दिवस चलतले आणि लोक चलोवन घेतले हो फुडलो काळ साक्षी उरतलो. नमस्कार. आज परत एक पाटी कोंकणी अभिमान्यांचो एकवट फळाक आयलो असं म्हणूक हरकत ना. कारण 20 ऑगस्ट कोंकणी राष्ट्रमान्यताय दीस. कोंकणी देवनागरी लिपीक संविधानान मान्यताय दिल्लो मोठे खोशेचो दीस. भारतीय चलनाचेर देवनागरी कोंकणी मानान विराजमान जाला तरी आसतना जाणून बुजून अस्नोटी हांगा राष्ट्रमान्यता दीस मनोवचे खातीर आमंत्रण पत्रिका कन्नड लिपीत. शिवाय अस्नोटी गांवचे ग्रामस्थाक तशेंच ह्या कार्यक्रमाक मुखेल सोयरे उद्घाटक म्हण हजर रावपी मानेस्ताक कसलीच कल्पना दिनासतना कार्यक्रम पत्रिकेचेर तांचें नांव छापप, अस्नोटी गांवांतले कोंकणी साहित्यीक, कलाकार, नाट्यलेखक, पारंपारीक वेवसायीक हांकां वगळून हो कार्यक्रम करप, ह्या कारणांनी कोंकणी अभिमान्यान आक्षेप घेत ह्या कार्यक्रमाक विरोध केलो. कोंकणी कार्यक्रमाक आमचो विरोध ना, पूण जाणून बुजून कोंकणीचे अन्याय जाता तेन्ना ताका आमचो विरोध असता. जय कोंकणी, जय कोंकणी अभिमानी. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवारच्या अस्नोटीत रंगलो दहीहंडी कार्यक्रम. कारवार आज कृष्ण जन्माष्टमी. कारवारात बऱ्याच जाग्यार श्रीकृष्ण अष्टमीचो कार्यक्रम असून प्रतिवर्षाप्रमाणे अस्नोटी बाजारात श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण मंडळाच्या बाळगोपाळान दहीहंडी कार्यक्रम साजरो केलो. सकाळी 11 वाजताना
पंचामृताभिषेक, 12 वाजताना श्रीकृष्णाली पूजा, 4 वाजताना सिद्धर भजनी मंडळाले भजन, 5:30 वाजताना दहीहंडी कार्यक्रम जालो आणि 8:30 महाआरती नंतर तीर्थप्रसाद वितरण जालो. सगळ्या कार्यक्रमाक भक्तान गर्दी केल्ली. नाईक फॉरेस्ट डिपार्टमेंट रिटायर्ड पर्सन प्रथम तयार झाल्याचा आज हात बीत एकदम तयार येतच आज पुरा पुरा जाती फिरे नका. यो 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 अजूनही यो सुंदर येला यो पळून घ्या. दोन्ही हातांग धर, एक हातांग मडकी फुटना. वा रे वा, वा रे वा, वा रे वा, वा रे वा, वा रे वा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारात बाल कार्मिक हक्क कार्यागार शिबिर यशस्वी. कारवार. बाल कार्मिक, मानव तस्करी, दौर्जन्य आणि बाल रक्षण विचाराचो जिल्हा कायदा प्राधिकार, पोलीस खाते, कामगार खाते हेमगेल्या सहयोगात आयोजित केलेल्या 2 दिवसाच्या कार्यशाळेत जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगेल नेमी बालस्नेही पोलीस पुस्तकाचे अनावरण करून उलयताले. प्रत्येक अधिकाऱ्यान बाल कार्मिकाक न्याय दिवचो प्रामाणिक प्रयत्न करू जाय असे ते मी सांगले. या कार्यक्रमात जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी डॉक्टर सुमन पेडणेकर, जिल्हा सत्र न्यायाधीश DS विजयकुमार, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि इतर संबंधित अधिकारी हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.